नमस्कार माझ्या खूप साऱ्या गोड मित्र मैत्रिणींनो, तर आज आपण मी घेऊन आलेले आहे उन्हाळी स्पेशल असा रायता। तर हा रायता मी चार जणांपुरता बनवणार आहे, त्यामुळे मी इथे चार चमचे दही घेतलेले आहे। तर तुम्हीसुद्धा जर क्वांटिटी वाढवणार असाल तर यामध्ये आणखी थोडी दही वाढवू शकता। तर ही दही चार चमचे घेऊन एकसारखी फेटून घ्यायची आहे। बीटरच्या साहाय्याने जर फेटली तर एकदमच उत्तम, किंवा तुम्ही रवीच्या साहाय्याने सुद्धा ही फेटू शकता। यात आपण आता चवीपुरते मीठ, एक चमचा साखर, अर्धे चमचे जिरे, अर्धा चमचा चाट मसाला आणि पाव चमचा धनेची पूड इथे वापरणार आहोत। आता हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। या दह्यामध्ये पाणी अजिबात वाढवून घ्यायचं नाही, सिंपल पद्धतीने रेसिपी बनवणार आहोत। तर त्यासाठी आपण इथे हे सर्व साहित्य घरगुती घेतलेले आहे। आता यामध्ये आपण जे कोशिंबिरीसाठी साहित्य घेतो तेच आपल्याला इथे वापरायचं आहे। मी इथे बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि माझ्याकडे काही द्राक्षे शिल्लक होती ती मी इथे बारीक चिरून घेतलेली आहेत आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे। आता हे सर्व साहित्य आपण या दह्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत। यामध्ये तुम्हाला जर गरज वाटल्यास गाजर, बीट, कोबीज हे सुद्धा चिरून, बारीक चिरून असे घालू शकता। मला या पद्धतीची कोशिंबीर खूप आवडते, तर मी या पद्धतीनेच रायतासाठी वापरलेले आहे। आता हे सर्व माझं मिश्रण यात घालून झालेले आहे आणि हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे। लक्षात ठेवायचं आहे यामध्ये पाणी किंवा दुसरं काही ॲड करायचं नाही, अशा पद्धतीनेच हा रायता बनवून घ्यायचा आहे। ऑलमोस्ट आपला हा रायता तयार झालेला आहे, पण यातला एक मेन इन्ग्रेडियंट्स राहिलेला आहे, तो म्हणजे पुदिना। तर मी इथे 8 ते 9 अशी पुदिन्याची पाणी घेतलेली आहेत। ती आपल्याला चिरून अजिबात घालायची नाहीत, तर आपण ही पाणी ठेचून घालणार आहोत। त्यामुळे काय होईल, त्यातला रस थोडासा निघून येईल आणि तो दह्यांमध्ये मिक्स होईल, तेव्हा जी टेस्ट येते ना ती खूपच अप्रतिम लागते। तर मी इथे ही ठेचून पुदिना घेतलेला आहे आणि यामध्ये मिक्स झालेला आहे। हा आपला ऑलमोस्ट क्विक असा रायता तयार झालेला आहे। साध्या सुध्या जेवणालासुद्धा खूप छान अशी टेस्ट आणणारी ही झटपट रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा। कशी वाटली ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर द्या। अजून तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।